जी ग्रामपंचायत गेली 25 वर्ष आपल्याकडे आली नाही आणि जी ग्रामपंचायत ज्याला आपल्या विचारात झाली त्याला खरा आनंद त्या ठिकाणी झाला. काही सरपंच निश्चितपणे नाव घ्यायला सुद्धा हरकत नाही. बांबुरगड सारखं गाव सज्जन बाबर नावाचे सरपंच त्या ठिकाणी आपल्या विचाराचे नव्हते. ते सरपंच म्हणून निवडून आले, पण ते कामाच्या निमित्तानं आपल्या संपर्कात आले. एवढं प्रचंड काम त्यांना आपण त्या ठिकाणी दिलं. मागच्या 5 वर्षांमध्ये त्यांच्या गावामध्ये 7 ते 8 कोटीचं काम झालं. ते सरपंच आपल्याकडून वगैरे परत सरपंच द्यायला लागला. लोकसभेच्या निवडणुकीचा लाग मनामध्ये अजिबात नसतो. विधानसभेचा लाग 1 महिना 1.5 महिना असतो. जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणुकीचा लाग 4-5 महिने असतो. पण ग्रामपंचायत लाग 5 वर्ष असतो लागतात. पुढची निवडणूक 2 वर्षाला असते पुढच्या वेळेला. पण मी तुम्हाला या देवाच्या नादात सांगतो, या साक्षीने तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतची निवडणूक ही कुणाची अडवायची गिरवायची निवडणूक नसते. आपल्या गावाचं नेतृत्व कोण करणार आहे हे ठरवण्याची भूमिका त्या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणूक असते. दोन भाषणं त्या ठिकाणी आता झाले. अशोक साहेबांनी 5 वर्षाचा कार्यक्रम आजच संपवून टाकला. त्यामुळे आता काय एवढं झालं परत काय नाही 5 वर्ष. आणि शुभांकी ताईने सांगितलं की 2001ला गेला पडलो होतो 2ला आणि त्याच्यानंतर 2022ला. तुम्ही ज्या वेळेला आमच्याकडे ना त्याच वेळेला निवडून आला लागतात. त्यामुळे आता इकडे तिकडे काय करत बसू नका. जुळले ते आपलं चांगलं जुळले, गावाच्या विकासाचे जुळले. निश्चितपणे आपण चांगलं काम करू. अशोक साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये ज्या पद्धतीनं कामांची यादी सांगितली तेव्हा एक मात्र निश्चित झालं, 5 वर्षात काही काम झालेलं जे झालं आल्यानंतर मी सगळे बोर्ड बघितले. जे झाले ते भाऊंचे बोर्ड आहेत. बऱ्याचशा कामांच्या उद्घाटनाला मी स्वतः या ठिकाणी आले. त्याच्या व्यतिरिक्त काय झालं असं मला त्या ठिकाणी निश्चितपणे वाटत नाही. आणि त्यामुळं आज जवळपास 45 ग्रामपंचायतची निवडणुका त्या ठिकाणी पार पडल्या. 45मध्ये तुमच्या जिल्हा परिषद गटात तर 90-95% ग्रामपंचायती आपण त्या ठिकाणी जिंकल्या. जवळपास 32 ग्रामपंचायती आपण या ठिकाणी आपल्या विचारात आणू शकल्या. पण खरा आनंद कुठं झाला तर जी ग्रामपंचायत गेली 25 वर्ष आपल्याकडे आली नाही आणि जी ग्रामपंचायत ज्याला आपल्या विचारात झाली त्याला खरा आनंद त्या ठिकाणी झाला. कारण मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, पंचायत समितीमध्ये 2012 साली मी उपसभापती झालो आणि मी काम करत असताना प्रचंड मोठा दुष्काळ त्या ठिकाणी पडला होता. तुमच्या सुद्धा गावाला पिण्याचं पाणी टँकरने चालू होतं. आज कारवाईचे सरपंच या ठिकाणी व्यासपीठावरत आहेत. त्यांचं गाव असेल, सगळे गाव म्हणजे तालुक्यातल्या काही ठराविक गावं सोडली तर सगळ्या गावांना पण पिण्याचं पाणी टँकरने देत होतो. आणि भयानक परिस्थिती मी त्या 4 वर्षामध्ये पंचायत समितीमध्ये काम करत असताना बघितली होती. 185 टँकर आपण रोज पिण्याचे पाणी देत होतो. 1-2 महिने नव्हे, 3 वर्ष आपण ते काम करत होतो. इतक्या भयानक परिस्थितीमध्ये असलेला आपला तालुका आज सुजलाम सुफलाम होत आहे. की तुम्ही सर्वांनी अनिल भाऊंच्या पाठीमध्ये आशीर्वाद उभा केला आणि त्या आशीर्वादाचं उतराई होण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली. आज आपण त्या ठिकाणी निश्चितपणे आज एवढं पाणी बघतोय, एवढं सगळं काम केलं तरी सुद्धा मनामध्ये एक खंत मात्र निश्चितपणे होती की हे गाव आपल्या ग्रामपंचायत आपल्या विचाराची नाही. आणि असणं नसणं हा काय फार मोठा राजकीय भाग नाही, पण विचाराची का असली पाहिजे मी तुम्हाला काही उदाहरण त्या ठिकाणी सांगणार. पंचायत समिती जडचीमध्ये काम करत असताना, भाऊंच्या माध्यमातून काम करत असताना तालुक्यातल्या सगळ्याच ग्रामपंचायती आपल्या विचाराच्या असतात का? तसं कधी होत नसतं. काही आपल्या विचाराच्या पण ग्रामपंचायती नसतात. मग ते ग्रामपंचायतीचे सरपंच आपल्यापर्यंत येत नाहीत का? काही सरपंच निश्चितपणे नाव घ्यायला सुद्धा हरकत नाही. बांबुरगड सारखं गाव सज्जन बाबर नावाचे सरपंच त्या ठिकाणी आपल्या विचाराचे नव्हते. ते सरपंच म्हणून निवडून आले, पण ते कामाच्या निमित्तानं आपल्या संपर्कात आले. एवढं प्रचंड काम त्यांना आपण त्या ठिकाणी दिलं. मागच्या 5 वर्षांमध्ये त्यांच्या गावामध्ये 7 ते 8 कोटीचं काम झालं. ते सरपंच आपल्याकडून वगैरे परत सरपंच द्यायला लागतात. कदाचित ही जी भीती तुमच्या सरपंचाला होते का काही माहीत नाही. आणि त्यामुळे ते सरपंच ज्या ज्या वेळेला आले ते आले नाहीत असं नाही. त्यांनी एका व्यासपीठावरती यावं. ते ज्या ज्या वेळेला भाऊंना भेटले, ज्या ज्या वेळेला मला भेटले, पंचायत समितीमध्ये भेटले, काम सांगितलं तर आम्ही ते करण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आम्ही त्या ठिकाणी कसलाही म्हणजे काही आमचा त्यात स्वार्थ नव्हता.
जरी आपल्या विचाराची ग्रामपंचायत नसली तरी आपल्या राजकारणासाठी गावातल्या लोकांचं नुकसान करायचं नसतं ही भूमिका आम्ही घेऊन त्या ठिकाणी काम करत होतो. मी तुम्हाला आज मी या विषयावर कधीही बोललो नाही, पण तुम्हाला जाणीवपूर्वक बोलतो. आता ग्रामपंचायतीची निवडणूक संपली, नळ पाणी पुरवठा योजना सुद्धा आपण दिलेली नळ पाणी पुरवठा योजना आहे, पण उद्घाटनाला सुद्धा बोलवलं नाही. ज्यांच्या पोटातलं पाणी सुद्धा आणलं नाही अशा लोकांनी जास्त उद्घाटन केलं. ज्यांना माहीत सुद्धा ही कोणी मंजूर केली, कशी मंजूर केली, त्याला काय उठाठेव झाली हे काही माहीत नव्हतं. तुम्ही फक्त एक पत्र दिलं म्हणजे सगळं होतं असं नाही. तर त्यासाठी यंत्रणा आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, राज्य शासनाचे पैसे आहेत, केंद्र शासनाचे पैसे आहेत, आणि हे सगळं मिळून ज्यावेळेला येतं त्यावेळेला ज्या लोकप्रतिनिधींनी ही योजना मंजूर केली, कदाचित तुम्ही जर आम्हाला त्या ठिकाणी उद्घाटनाला बोललं असतं तर एवढ्या हलक्या दर्जाचं काम झालं नसतं. आमच्या भीतीपोटी त्या माणसानं चांगलं काम करण्यासाठी काही प्रयत्न केला असता. पण निश्चितपणे आज सुद्धा म्हणजे मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, लोकसभेचा निवडणुकीचा राग मनामध्ये अजिबात नसतो. विधानसभेचा राग 1 महिना 1.5 महिना असतो. जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणुकीचा राग 4-5 महिने असतो. पण ग्रामपंचायतचा राग 5 वर्ष असतो. लक्षात पुढची निवडणूक पण डोक्याला असते पुढच्या वेळेला. पण मी तुम्हाला या देवाच्या दारात सांगतो, या साक्षीने तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायतची निवडणूक ही कुणाची अडवायची गिरवायची निवडणूक नसते. आपल्या गावाचं नेतृत्व कोण करणार आहे हे ठरवण्याची भूमिका त्या ठिकाणी ग्रामपंचायत निवडणूक असते. आज इतक्या वर्षाचा इतिहास जाऊन लोकांनी तुम्हाला खूप मोठं ताकद, खूप मोठं यश त्या ठिकाणी दिलंय. माझी सर्व नवनिर्वाचित सरपंच असतील, सदस्य असतील, 1-2 दिवसात होणारे उपसरपंच असतील, या सगळ्यांना माझी नम्र विनंती आहे. निवडणूक झाली आहे, निकाल लागलाय, कौल त्या जनतेने तुम्हाला दिलाय. एवढं प्रचंड लीड आहे, एवढं लीड कधीही अपेक्षित नव्हतं. एवढं प्रचंड ताकद तुम्हाला या लोकांनी दिली. कुणाच्याही बाबतीमध्ये आकस, राग मनामध्ये न ठेवता तुमच्यापर्यंत पोचणाऱ्या प्रत्येक माणसाचं काम झालं पाहिजे. यासाठी तुम्ही इथून पुढे 5 वर्ष राबवलं पाहिजे. यासाठी तुम्हाला मी विनंती त्या ठिकाणी करणार आहे. या निवडणुकीचं ऐतिहासिक म्हटलंच पाहिजे, कारण मला 10 वर्ष मी तुमच्या संपर्कात आहे. मी तुमच्या सुखात येतो, दुःखात येतो. आता अशोक साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये नानी पार्टी काय नाना पार्टी मागणी केली. पुढे गेलो मी काय केली माझ्या अक्षर लक्षात. आता सचिनराव, विठ्ठलराव, संदीपराव, परशुरामराव, आता तुम्ही गावाला ताबा घेतला. काही लोकांना नाना पार्टी बसायला लागते असं वाटतं, म्हणून त्या ठिकाणी कदाचित तुम्ही मागणी केलेली दिसते. कारण मला एक गोष्ट जाणीवपूर्वक जाणवायची, गावातले सगळे ज्येष्ठ मंडळी त्या ठिकाणी यायचे, पण ह्या गावामध्ये राजकारणामध्ये तरुण मुलांचा सहभाग फार कमी होता. कदाचित असलं तरी चुकीच्या बाजूने होता. ह्या वेळेला मी सगळ्या भागांच्या सगळ्या निवडणुकांची माहिती घेत होतो, पण तुमची ज्यावेळेला रॅली बघितली मी आणि रॅलीमध्ये तरुण मुलांचा सहभाग बघितला, त्या दिवशी मी संध्याकाळी भाऊंना म्हणलं की चिंचणी येणार म्हणले. यावेळेला प्रचंड सहभाग, एवढा प्रचंड उत्साह या सगळ्या तरुण मुलांच्या ठिकाणी दिलाय. आणि दुसरी ऐतिहासिक गोष्ट, मी त्या गावामध्ये अनेकदा कार्यक्रम केला आहे, पण एवढी माता भगिनींची उपस्थिती कधी दिसली नव्हती. ते कशाचं होतं काय, तर त्यांच्या अपेक्षा तुमच्याकडून आहे. त्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी आता तुमच्यावरती येऊन पडली. मी अनिल मोहनच्या कुटुंबाचा सदस्य म्हणून मी 10 वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम केले, म्हणून तुम्हाला एक अभिवचन निश्चितपणे या ठिकाणी देतो. तुम्ही पारे तुम्हाला जवळ आहे, बामणी तुम्हाला जवळ आहे. किती प्रचंड काम आपण एखाद्या गावामध्ये करू शकतो. मी तुम्हाला नाव घेऊन सांगतो, ढवळेश्वर गावामध्ये आपल्या विचाराची वडील प्रचंड पाठपुरावा करून त्यांनी एवढं प्रचंड काम केलं की ती ग्रामपंचायती निवडणूक बिनविरोध झाली. विरोधकांनी एक मागणी केली, एक तरी शेतकऱ्यांना आपली मिटवून टाकतो. अशी व्यवस्था तुमच्या गावात पास जर करून घ्यायची जबाबदारी आमची राहील, तर कुठेही अडचण येणार नाही. जो शब्द तुम्ही ह्या गावातल्या आम जनतेला दिलाय, जो शब्द तुम्हाला कधीच पडणार नाही, तुम्हाला जे जे अपेक्षित काम असेल ते सगळं करून द्यायचे. म्हणजे आज सुद्धा आम्ही मोकळा जाऊ नाही. तुम्ही ग्रामपंचायत दिले, त्याच्यानंतर काही कामं मंजूर आहेत, तुम्हाला ती कामं भाऊ सांगतील, लक्षात घ्या. मोकळा अशोक साहेब आम्ही येणार नाही. जो विश्वास तुम्ही आमच्या पॅनलवरती दाखवलाय, जो विश्वास या पार्टीवरती दाखवलाय, त्या विश्वासाला आम्ही साथ उतरू. कुठेही असणारी मी तुम्हाला ग्वाही निश्चितपणे देतो. आज या कार्यक्रमाला सर्व सरपंच, म्हणजे आता इथले सरपंच आहेत, सर्व सदस्य आहेत,
पाऱ्याचे नवनीरावचे सरपंच आहेत, कुर्डीचे नवनीरावचे सरपंच आहेत, बांबणीचे बापू आहेत, कारवेचे बाळासाहेब आहेत, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य आहेत. या सर्वांचं मी मनापासून आमच्या कुटुंबाच्या वतीनं अभिनंदन करतो. सगळ्या मतदारांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला खूप मोठं यश, कारण विधानसभेला आपल्याला लीड मिळालं, झेडपीला मिळालं, पण ग्रामपंचायत येत नव्हती. आज तुम्ही ती जबाबदारी आम्हाला दिली. मी तुम्हाला निश्चितपणे एवढं सांगतो की तुम्हाला अपेक्षित असलेलं गाव करून द्यायची जबाबदारी आमची राहील. गावामध्ये कोणाच्याही विकासाविषयी आकर्ष ठेवलं जाणार नाही. आजही आमचं हे आव्हान आहे की जे झालं गेलं विसरून जावा. उद्या जरी तुम्हाला आमच्याकडे असलं तरी आमचे दरवाजे खुले आहेत. निश्चितपणे विकासाची भूमिका घेऊन आपण या ठिकाणी काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू, एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो. जे जे अपेक्षित काम आहे ते सगळी कामं तुम्हाला मी पूर्ण करून देण्याचं या ठिकाणी अभिवचन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.